नमस्कार, सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर दिवाळी फराळामध्ये मी आज बनवते मक्याचा चिवडा। तर आज मी मक्याचा चिवडा अर्धा किलो प्रमाणामध्ये बनवून दाखवणार आहे। तर अगदी कुरकुरीत आणि महिनाभर टिकणारा हा चिवडा आहे। तर कमी तेलकट कसा बनणार आहे तर या सर्व टिप्स मी या रेसिपीमध्ये सांगणार आहे। तर चला तर मग आता आपण मक्याचा चिवडा बनवायला सुरुवात करूया। तर मक्याचा चिवडा बनवण्यासाठी आपल्याला इथे कॉर्नफ्लेक्स घेतलेले आहेत। तर हे आहेत अर्धा किलो प्रमाणामध्ये। तर हे पण मी स्वच्छ नीट करून साफ करून घेतलेले आहेत। तर या आपण कॉर्नफ्लेक्स पासून चिवडा बनवणार आहोत। तर आपण तिकडे आता तेलही गरम करायला ठेवलेलं आहे। तर त्याच तेलामध्ये आपण आता हे कॉर्नफ्लेक्स तळून घेणार आहोत। तर इथे मी पहिल्यांदा शेव तळलेली होती, त्याच तेलामध्ये मी कॉर्नफ्लेक्स तळणार आहे। तर तेल अगदी गरम असायला हवे। तेल जर गरम नसेल तर हे कॉर्नफ्लेक्स व्यवस्थित तळणार नाही, तेल खूप जास्त पितील। अशा प्रकारे आपण हे तळून घ्यायचे आहेत। तर तुम्ही बघू शकता मस्त असे तेल घातल्यानंतर वरती आलेले आहेत, फुललेले आहेत। तर अशा प्रमाणे आपण सर्व कॉर्नफ्लेक्स तेलामध्ये तळून घेऊया। तर अगदी मस्त असे फुलत आहे, जसे आपण पापड तळतो तशा प्रकारे हे फुलत आहेत तेलामध्ये। तर मस्त असे खमंग आणि कुरकुरीत आपला हा चिवडा बनणार आहे कमी तेलकटमध्ये। तर तेल जास्त गरम असायला हवे। जेव्हा आपण कॉर्नफ्लेक्स तेलामध्ये टाकतो तेव्हा एकदम तेल कडक हवं, नाहीतर तेल जर गरम नसेल तर हे कॉर्नफ्लेक्स तेलकट बनतील। तर अशी ही छोटीशी टीप लक्षात घ्या। तर सर्व कॉर्नफ्लेक्स आपले तळून झालेले आहेत। तर आता आपण फोडणीची तयारी करूया। तर इथे मी एक वाटी घेतलेली आहे। तर त्या वाटीमध्ये आपण आता लाल मिरची पावडर घालणार आहोत। तर इथे मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे 1 ते 2 चमचा आणि हळद घेतलेली आहे 1 चमचा। तर इथे मसाल्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता। तर इथे मी रामबंधूचा चिवडा मसाला घालणार आहे 2 चमचे। तर हा चिवडा मसाला अतिशय टेस्टी आणि खमंग आहे। रामबंधूचा तुम्हीही नक्की ट्राय करा। तर नंतर मी इथे घेत आहे मीठ। तर मीठ चवीनुसार घालायचं आहे। तर पहिल्यांदा असे मसाले मिक्स केल्याने एकत्र सर्व चिवड्याला लागतो, म्हणून आपण असा पहिल्यांदा मसाला एकत्र करून घ्यायचा आहे। नंतर इथे मी पिठी साखर घातलेली आहे 2 चमचे। तर आता आपण हे सर्व मसाले मिक्स करून घेऊया। तर हे मसाले आपल्याला तेलात तळायचे नाहीत। तर नंतर आपण त्या तेलामध्ये शेंगदाणे तळून घेणार आहोत। तर शेंगदाणे मी इथे घेतलेले आहे 100 ग्रॅम। तर सर्व मी इथे प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता अर्धा किलो प्रमाणाचे। तर इथे शेंगदाणे छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत। तर इथे शेंगदाणे आपले छान तळलेले आहेत। तर आता आपण सर्व शेंगदाणे काढून घेऊया। तर शेंगदाणे तळून झाल्यानंतर आपण नंतर घालणार आहोत डाळे, जे फुटाण्याचे असतात ते। तर ते डाळे मी इथे घेतलेले आहेत 50 ग्रॅम। तर 50 ग्रॅम आपल्याला डाळे घ्यायचे आहेत अर्धा किलोसाठी। तर डाळे मस्त असे तळून झालेले आहेत। तर सर्व डाळे आता आपण काढून घेऊया। नंतर इथे घालायचे आहेत तेलामध्ये खोबऱ्याचे काप। तर खोबऱ्याचे काप इथे मी 50 ग्रॅमच घेतलेले आहेत। तर 1 वाटी इथे मी खोबऱ्याचे पातळ काप करून घेतलेले आहेत। तर सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे छान असे काप तळून घ्यायचे आहेत। तर खोबऱ्याचे काप तळून झालेले आहेत। तर चिवड्यावरती आता आपण या घालूया। तर अशा प्रकारे सर्व इथे खोबऱ्याचे काप काढून घेतलेले आहेत। तर आता तेलामध्ये आपण घालूया लसूण। तर लसूण इथे मी अर्धी वाटी घेतलेला आहे। तर अख्खा लसूण मी सालीसोबतच घेतलेला आहे। सालीसोबत घेतल्यामुळे अतिशय टेस्टी लागतो हा लसूण। तर लसूण कुरकुरीत होईपर्यंत तळायचा आहे। लसूण जर कुरकुरीत नाही तळला तर चिवडा खराब होऊ शकतो, ओलसर जर लसूण राहिला तर। ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या। नंतर आपण हा लसूण तळून घेतलेला आहे। तर हिरवी मिरची आपल्या टेस्टनुसार घालायची आहे। तर हिरवी मिरची ही कुरकुरीत तळायची आहे, ओलसर ठेवायची नाही। कढीपत्ता घेतलेला आहे 1 वाटी। तर कढीपत्ता पण आपल्याला कुरकुरीत चुरा होईपर्यंत तळायचा आहे। तर अशा प्रकारे इथे आपला कढीपत्ता मस्त असा कुरकुरीत तळून झालेला आहे। आता सर्व साहित्य आपण तळून घेतलेलं आहे। तर तळलेल्या कॉर्नफ्लेक्सवरती आपण सर्व साहित्य घातलेलं आहे। तर हलक्या हाताने आपण आता हे सर्व मिक्स करून घेऊया। तर लक्षात घ्या, मी इथे मसाला जो केलेला आहे तो तळलेला नाही तेलामध्ये,
तर न तळताच आपण यावरती हा मसाला घालायचा आहे. तर हे कॉर्नफ्लेक्स गरम असतानाच यावरती मसाला घालायचा आहे. तर मी मसाला घालतेवेळी व्हिडिओ माझा बंद होता, त्याच्यामुळे मी तो व्हिडिओ दाखवू शकले नाही. तर अशा प्रकारे आपण सर्व साहित्य घालून खमंग आणि कुरकुरीत कमी तेलकट बनणारा चिवडा मी बनवून दाखवलेला आहे. तर हा कॉर्नफ्लेक्सचा चिवडा महिनाभर टिकू शकतो. कमी तेलकट झालेला आहे. तुम्हीही अशा प्रकारे बनवून बघा. खूप छान टेस्टी आणि क्रिस्पी बनलेला आहे. तर साहित्य खूप चिवड्यामध्ये घालायचं नाही. जर साहित्य जास्त घातलं तर तो चिवडा खातेवेळी कचकच लागतो. म्हणून मी इथे परफेक्ट प्रमाण घेऊनच साहित्य घातलेलं आहे. तर अशा प्रकारे इथे मी आज दिवाळी फराळमध्ये मक्याचा चिवडा बनवून दाखवलेला आहे. तुम्हाला कसा वाटला? तुम्हीही नक्की ट्राय करा. जर माझी रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय बाय.